नमस्कार भावांनो, मी तेजस तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे क्रिएटिव्ह तेजा. आज आपण पाहणार आहोत अनबॉक्सिंग, ग्राफिक्स टॅबलेटचं अनबॉक्सिंग. तर आपल्याकडे आज आहे हुइऑन इन्स्पिरॉय H640P ग्राफिक्स टॅबलेट. आपण या टॅबलेटचं अनबॉक्सिंग पाहणार आहोत. हा टॅबलेट मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला होता. तर चला आपण याचं अनबॉक्सिंग पाहू. त्याच्यामध्ये काय काय आहे. तर आपण याच्यामध्ये पाहू शकतो हा टॅबलेट, केबल, OTG, 2 OTG आहेत, एक मायक्रो USB आणि एक सी पोर्टवाला. नंतर आहे आपल्याकडे ग्राफिक्स पेन. हा पेन स्टँड, आणि मॅन्युअल आणि ड्रायव्हर इन्स्टॉलेशनसाठी दिलेल्या लिंक आहेत. तर आपण पाहू शकतो याच्यामध्ये नंबर ऑफ आयटम्स काय काय दिलेले आहेत ते. ग्राफिक्स टॅबलेट, USB केबल, कनेक्शनसाठी USB केबल, 2 OTG, मायक्रो USB, सी पोर्ट, नंतर पेन, ग्राफिक्स पेन स्टँड आणि ड्रायव्हर मॅन्युअल आणि ग्राफिक्स टॅबलेटचं मॅन्युअल आहे. आपण या पेन स्टँडच्या आतील बाजूला हे खोलल्यानंतर आतील बाजूला पाहू शकतो आपण 1 2 3 4 5 6 7 8 आपल्याला निब दिलेले आहेत त्याच्या. आणि खालील साईडला आपण पाहिलं तर इथे आपण पाहू शकतो इथून आपण निब कशा प्रकारे रिमूव्ह करू शकतो. याच्यात अडकवून त्या पद्धतीने आपण पिन रिमूव्ह करून घ्यायची. तर आपण याचं मोबाईलवरती कनेक्शन करून पाहणार आहोत ॲक्च्युअल टेस्टिंग. त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो या मॅन्युअलमध्ये दिल्याप्रमाणे इथे वर्किंग एरिया इन फोन मोडमध्ये आपण एवढाच एरिया
64.5 mm चा एरिया आपण वापरू शकतो. नंतर आहे कॉम्प्युटर मोडमध्ये आपण संपूर्ण एरिया यूज करू शकतो 100 बाय 160 mm चा. नंतर इकडे मोबाईल कनेक्शनसाठी पेन टॅबलेट अँड्रॉइड फोन आणि टॅबलेटला कसा कनेक्ट करायचा त्याचे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. खाली नोट दिले, द पेन टॅबलेट कॅन वर्क विदाउट एनी ड्रायव्हर इन्स्टॉल्ड इनटू युअर फोन. तर कोणताही ड्रायव्हर इन्स्टॉल नाही केला तरी पण हा पेन टॅबलेट आपल्या अँड्रॉइड फोनवरती वर्क करू शकतो. Once connected, the tablet will automatically enter the phone mode in which the pen can only work in the left gray area. जो ग्रे एरिया दाखवला आहे त्या ग्रे एरियामध्येच हा आपला पेन वर्क करू शकेल ओनली अँड्रॉइड फोनला कनेक्ट केलेल्या वेळेस. द पेन बटन्स अँड प्रेस कीज आर नॉट सपोर्टेड इन फोन मोड. हे जे 6 बटन आहेत अँड्रॉइड टॅबवरती दिलेले आणि पेन तो ग्रे एरिया त्या एवढ्या ग्रे एरिया एवढंच आपण टॅबलेट अँड्रॉइडसाठी वापरू शकतो. पेनही वर्क करतोय व्यवस्थितपणे.